So hello dear students. In the previous video we have seen the ovary part, how the ovary looks and how the different parts of the ovaries are there. Now as I said in the previous video, the female reproductive system, while we are discussing female reproductive system, the ovary is developed, immature ovary is developed before the birth of the female. Means oogonia or immature ova are formed before the birth of that female. त्या स्त्रीचा जन्म होण्याच्या अगोदरच तिच्यामध्ये ओव्हरीची डेव्हलपमेंट सुरू झालेली असते, oogonia ची डेव्हलपमेंट सुरू झालेली असते. बट दॅट डज नॉट हॅपन इन द केस ऑफ मेल. मेलमध्ये ज्यावेळेस मेल प्युबर्टीला जातात, 13, 14, 15 वर्षाचे होतात, त्यावेळेसच तिथं स्पर्म डेव्हलप व्हायला लागतात. पण ओव्ह्यूम मात्र फिमेलमध्ये त्या स्त्रीच्या जन्माच्या अगोदरच तयारी सुरुवात झालेली असते. हा डिफरन्स, सगळ्यात महत्वाचा डिफरन्स मेल आणि फिमेल मधल्या स्पर्म प्रोडक्शन मध्ये आणि ओव्हरी प्रोडक्शन, आपलं ओव्ह्यूम प्रोडक्शन मध्ये आहे. आज आपल्याला जे बघायचं आहे, ओव्हेरियन हिस्टॉलॉजी ऑफ मॅच्युअर फिमेल. अँड रिमेंबर गाईज, ॲज आय सेड इन द प्रिव्हियस व्हिडिओ, द oogonia start to develop before the birth of the female. बिफोर द बर्थ ऑफ द फिमेल. फिमेलच्या बर्थच्या अगोदरच oogonia काय व्हायला लागतात, स्टार्ट व्हायला लागतात, डेव्हलप व्हायला लागतात इन द फिटल स्टेज. अँड रिमेंबर गाईज, वेन द फिमेल फिटल लाईफ और वेन द फिमेल फिटस बिकम्स ऑफ 12th वीक, बघा, ज्यावेळेस स्त्रीचा गर्भ हा 12 आठवड्याचा होतो तिच्या आईच्या गर्भाशयामध्ये, त्यावेळेस हा 12 आठवड्याचा झाल्यानंतर त्या फिमेलची ओव्हरी फुल्ली डेव्हलप होत असते. फुल्ली डेव्हलप ज्यावेळेस 12 आठवड्याचा तो गर्भ होतो, त्या स्त्रीचा गर्भ ज्यावेळेस 12 आठवड्याचा होतो, ऍट दॅट टाइम द ओव्हरी इज फुल्ली डेव्हलप्ड इन दॅट पर्टिक्युलर फिमेल. नाउ अँड इन सच फुल्ली डेव्हलप्ड ओव्हरी, अशा पूर्ण वाढलेल्या 12 आठवड्याच्या त्या स्त्री अर्भकाच्या ओव्हरीमध्ये नियर अबाउट 2 मिलियन प्रायमॉर्डियल फॉलिकल्स आर देअर. हेही सांगितले मी, किती सुरुवातीला किती प्रायमॉर्डियल फॉलिकल्स असतात, 2 मिलियन प्रायमॉर्डियल फॉलिकल्स. 2 मिलियन प्रायमॉर्डियल फॉलिकल्स असतात. आणि ह्या 2 मिलियन प्रायमॉर्डियल फॉलिकल्स मधले ऍट द टाइम ऑफ बर्थ ओनली 1 मिलियन प्रायमॉर्डियल फॉलिकल्स आर देअर. फक्त किती राहतात, 1 मिलियन प्रायमॉर्डियल फॉलिकल्स राहतात. आणि ज्यावेळेस ती फिमेल मॅच्युअर होते, वेन शी अटेन्स द एज ऑफ प्युबर्टी, ज्यावेळेस ती पूर्ण प्युबर्टीला जाते, ज्यावेळेस मेन्स्ट्रुअल सायकल सुरू होतं 13व्या वर्षी, ऍट दॅट टाइम ओनली 40,000 प्रायमॉर्डियल फॉलिकल्स आर रिमेन. फक्त किती राहिलेले असतात त्याच्यामध्ये, 40,000 प्रायमॉर्डियल फॉलिकल. अँड आफ्टर द एज ऑफ प्युबर्टी दॅट फिमेल शोज मेन्स्ट्रुअल सायकल आफ्टर एव्हरी 28 डेज. प्रत्येक 28 दिवसाला त्या फिमेलमध्ये मेन्स्ट्रुअल सायकल यायला लागतं. मग दॅट मेन्स्ट्रुअल सायकल ऑफ 28 डेज, डिफरंट सायक्लिक चेंजेस आर ऑब्झर्व्ड इन दॅट ओव्हरी. त्या मेन्स्ट्रुअल सायकलच्या 28 दिवसामध्ये त्या ओव्हरीमध्ये, कुणामध्ये, मॅच्युअर फिमेलच्या ओव्हरीमध्ये वेगवेगळे चेंजेस त्या 28 दिवसामध्ये दिसायला लागतात लेकरांनो. आणि आजचा जो डिस्कशनचा जो पॉइंट आहे तोच आहे आपल्याला ओव्हेरियन हिस्टॉलॉजी, म्हणजे ओव्हरच्या आतमधले काय काय चेंजेस व्हायलेत, कुणामध्ये, मॅच्युअर फिमेलमध्ये. कारण मॅच्युअर फिमेल केव्हा व्हायले, ऍट द एज ऑफ 13, वेन फर्स्ट मेन्स्ट्रुअल सायकल, ज्याला आपण मिनार्च म्हटलं त्या दिवशी, मीन्स ऑनसेट ऑफ मेन्स्ट्रुअल सायकल, द स्टार्ट ऑफ मेन्स्ट्रुअल सायकल. ऑनसेट म्हणजे सुरुवात, ऑनसेट ऑफ मेन्स्ट्रुअल सायकल, स्टार्ट ऑफ मेन्स्ट्रुअल सायकल, दॅट इज कॉल्ड मिनार्च. आणि त्या मिनार्च नंतर, म्हणजे पहिली एमसी ज्यावेळेस त्या मुलीला येते तिच्या आयुष्यातली, जवळपास 416 एमसी ती फेस करणार आहे. तर त्या पहिल्या एमसी पासून प्रत्येक 28 दिवसाला त्या पूर्ण ओव्हरीमध्ये चेंजेस चालू असतात. आणि हेच चेंजेस काय काय आहेत, हाऊ दॅट ओव्हरी लुक्स, ते आपल्याला बघायचं आहे. सो द ओव्हरी like this is the almond shaped ovary आहे. Here number of blood capillaries are there, lymph vessels are there. कालही मी फिगर काढलेली होती. Now there are different primordial follicles, जवळपास 40,000 आहेत. आपण समजा हे दाखवले primordial follicles, this single primordial follicle. Now this attains the
स्लाइट चेंजेस इन द साईज. हळूहळू ह्या प्रायमॉर्डियल फॉलिकल्स मध्ये काय व्हायला लागतात, चेंजेस आफ्टर डे बाय डे. समजा फर्स्ट डेला त्या एमसीयू येऊन गेल्यानंतर आता परत 28 दिवसाचं सायकल सुरू झालं. 28 दिवस आपल्याला पुन्हा मेन्स्ट्रुअल सायकल डिटेलमध्ये बघायचंच आहे. दिस प्रायमॉर्डियल फॉलिकल, दिस इज द प्रायमॉर्डियल फॉलिकल. प्रायमॉर्डियल फॉलिकल. This primordial follicle surrounded by a layer of granulosa cells or follicular cells, a single layer of granulosa cells. Now this is called primary follicle. आता हे कोण आहे, प्रायमरी फॉलिकल आहे. अगोदर होतं प्रायमॉर्डियल फॉलिकल, त्याच्यावरती एक लेअर ग्रॅन्युलोसा सेल्सचा किंवा फॉलिक्युलर सेल्सचा वाढत गेला. नाव इट इज अटेनिंग it is now primary follicle and it has somewhat large size than primordial follicle. Then again the size increases. The internally there is primary oocyte. Primary oocyte आहे मी सांगितलं. तो प्रायमरी oocyte सुद्धा साईज न वाढायला, याच्यापेक्षा याची साईज, याच्यापेक्षा याची साईज, अँड देर आर नंबर ऑफ लेयर्स. त्याच्या भोवती लेयर्स सुद्धा वाढायला लागलेले आहेत. लाईक दिस आहे बघा. हा आता दुसरा लेअर आला. अगोदर प्रायमॉर्डियल फॉलिकल होता, प्रायमरी फॉलिकल झाला, प्रायमॉर्डियल फॉलिकल, प्रायमरी फॉलिकल, आणि आणखीन एक लेअर वाढला. दिस इज द इन्क्रीज इन द साईज ऑफ द प्रायमॉर्डियल फॉलिकल. हळूहळू प्रायमॉर्डियल फॉलिकल, नाव इट इज अ सेकंडरी फॉलिकल. हा आहे सेकंडरी. प्रायमॉर्डियल फॉलिकल दिवसेंदिवस वाढायला आणि त्याच्यामध्ये ग्रॅन्युलोसा सेल्सच्या नंबरमध्ये इन्क्रीज व्हायलेली आहे. नाव सेकंड द प्रायमरी oocyte इज चेंजिंग इट्स साईज. त्याची साईज सुद्धा प्रायमॉर्डियल फॉलिकल मधल्या ह्या प्रत्येक प्रायमरी oocyteची साईज काय होत चाललेली आहे, चेंज होत चाललेली आहे. डे बाय डे इट इज इन्क्रीजिंग इन साईज. अँड नाऊ दीज प्रायमॉर्डियल फॉलिकल्स, म्हणजे आता हा प्रायमॉर्डियल फॉलिकल, नाऊ इट इज गेटिंग कन्व्हर्टेड इन टू प्रायमरी फॉलिकल, सेकंडरी फॉलिकल. अशा पद्धतीनं हळूहळू त्यांच्या साईज मध्ये. नाऊ हिअर इज द टर्शरी फॉलिकल, बट टर्शरी फॉलिकल हॅज द antrum. Again the tertiary follicle is formed. आणि टर्शरी फॉलिकलच्या आतमध्ये एक काय आहे, कॅव्हिटी आहे. हे बघा, दिस कॅव्हिटी कंटेन फ्लुइड. ते आपल्याला नीट पूर्ण व्यवस्थित पाहायचं आहे. दिस इज द antrum. Antrum is the empty space or cavity present in the tertiary follicle and it is observed from tertiary follicle. टर्शरी फॉलिकल पासून आपल्याला ही कॅव्हिटी नंतर काय व्हायला लागते, दिसायला लागते. आणि हा प्रायमरी oocyte आणखीन साईज न काय झालेला असतो, वाढलेला असतो. Now these follicles, secondary follicle, tertiary follicle, the primary oocyte in that is secreting इस्ट्रोजन हार्मोन. आता ही हार्मोन सिक्रेट करायला लागते आणि नेम ऑफ दॅट हार्मोन इज एस्ट्रोजन हार्मोन. हे इस्ट्रोजन हार्मोन काय आहे माहिती आहे तुम्हाला, फिमेल सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर्स कंट्रोल करण्याचं काम, ब्रेस्ट डेव्हलपमेंट ऑफ डिफरंट हेअर्स ऑन डिफरंट पार्ट्स ऑफ द फिमेल बॉडी, हे सगळं काम कोण करत असतं, हे इस्ट्रोजन हार्मोन्स करत असतं. नाऊ दिस टर्शरी फॉलिकल, म्हणजे हे हळूहळू हे फॉलिकल्स काय व्हायला लागतात, जशी जशी साईज वाढायला लागते, सेकंडरी, टर्शरी, मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल व्हायला लागतो. मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल ज्यावेळेस असा तयार होतो, हेअर इज द लार्ज अँट्रम. अँट्रम ह्याच्यामध्ये आता लार्ज आहे, लाईक दिस, लाईक दिस. नाव दिस इज द मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल. हे मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल तयार झालं. आय विल गिव्ह द नेम मॅच्युअर ग्राफियन follicle. Mature Graafian follicle is formed. This mature Graafian follicle increase in size. Size मध्ये ह्याच्या काय व्हायला लागते, वाढ व्हायला लागते. Now this the ovary is now firstly closed, अशी थोडीशी पूर्ण बंदिस्त असते. Now this mature Graafian follicle presses on the germinal epithelial layer of ovary. ह्या लेअरला आपण त्या दिवशी नाव दिलेलं आहे. This is the germinal epithelial layer. जर्मायनल epithelium किंवा epithelial layer. and that Graafian follicle after full growth, पूर्ण वाढल्यानंतर, मॅच्युअर झाल्यानंतर, this presses against the wall of
ओव्हरीच्या वॉलवर तो असा प्रेशर द्यायला लागतो आफ्टर मॅच्युरिटी. अँड आफ्टर सर्टन प्रेशर, काही विशिष्ट काळानंतर, मीन्स सी हेअर द टर्शरी फॉलिकल ऑर मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल ग्रोज ॲट द डे ऑफ 12th डे. म्हणजे मेन्शुरल सायकलच्या 28 दिवसाच्या त्या पूर्ण सायकलमध्ये डिफरंट सायक्लिक चेंजेस आर ऑब्झर्वड इन द कॉर्टेक्स पार्ट. हा कोणता पार्ट आहे? कॉर्टेक्स पार्ट. सेंट्रल पार्ट कोणता आहे? मेडुला पार्ट आपण पाहिलेला आहे. तर त्या कॉर्टेक्स पार्टमध्ये ह्या मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल तयार झालेला आहे. कॉर्टिकल पार्टमध्ये हे सगळे चेंजेस होत आलेला आहे. हा मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल ओव्हरीच्या त्या वॉलवरती काय आणायला आहे? प्रेशर आणायला आहे. आणि तो मॅच्युअर ओव्हरी, ती जी ओव्हरी आहे ती ओव्हरी ह्याच्यावरती प्रेशर आणून ती आता काय झालेली आहे? ओव्हरी रप्चर झालेली आहे. मॅच्युअर ग्राफियन फॉलिकलनं प्रेशर आणून ओव्हरी रप्चर झालेली आहे. अँड इमिडिएटली द ओव्हा इज रिलीज्ड. 12व्या दिवसानंतर टर्शरी फॉलिकल किंवा मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल तयार व्हायलेले आहे. पहिल्या दिवशीपासून प्रायमॉर्डियल फॉलिकल हळूहळू वाढत 12व्या दिवसापर्यंत टर्शरी फॉलिकल किंवा मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल तयार झालेले असतात. अँड ॲट द 14th डे, 14व्या दिवशी, द ओव्ह्यूम इज रिलीज्ड. हा ओव्ह्यूम इज रिलीज्ड हॅव्हिंग डिफरंट लेयर्स लाईक दिस करोना रेडिएटा, झोना फेल्युसिडा, अशी वेगवेगळे आपल्याला बघायचे ओव्हरी काय आहे काय नाही. नाव दिस ओव्ह्यूम इज रिलीज. हा ओव्ह्यूम रिलीज होतो. अँड रिमेनिंग मटेरियल, जे काही मग राहिलेलं मटेरियल आहे आफ्टर द रिलीज ऑफ ओव्हा, इफ दॅट ओव्हा विदिन 48 hours to 70 hours, जवळपास 48 ते 72 तासाच्या मध्ये दॅट ओव्हा इज फर्टिलाइज्ड बाय द स्पर्म. फिमेलच्या मध्ये युटेरस मध्ये जे काही स्पर्म पेनिसद्वारे सोडलेले असतात आणि हा ओव्हा 14व्या दिवशी रिलीज व्हायला आहे. आणि 14व्या दिवशी जर तिथं स्पर्मची जर एंट्री झाली फिमेलच्या व्हेजायनल ट्रॅकमध्ये आणि जर त्या ओव्ह्यूमचं जर स्पर्मद्वारे जर फर्टिलायझेशन झालं, देन आफ्टर द फर्टिलायझेशन, इफ फर्टिलायझेशन ऑकर्स, देन दॅट रिमेनिंग मटेरियल इन द ग्राफियन फॉलिकल, ह्या ग्राफियन फॉलिकल मधलं रिमेनिंग मटेरियल इट कन्वर्ट्स इनटू ए येलो कलर्ड बॉडी दॅट इज कॉल्ड कॉर्पस लुशियम. कॉर्पस लुशियम मध्ये जर फर्टिलायझेशन झालं तर त्याचं रूपांतर कशात होतं? ह्या रिमेनिंग मटेरियल, व्हॉट एव्हर सेल डेब्रिज आर देअर, डिफरंट मटेरियल्स आर देअर, these are converted into a yellow colored body. That body is called corpus luteum. Corpus luteum मध्ये रूपांतर होतं. and if the fertilization does not takes place, जर फर्टिलायझेशन या ओव्ह्यूमचं झालं, हा स्पर्म बरोबर जर समजा हा फ्यूज झाला, हा स्पर्म आहे, या स्पर्म बरोबर ह्याचं फ्युजन झालं तर झायगोट तयार होणार आहे. आणि हा कॉर्पस लुशियम मग प्रोजेस्टेरॉन हार्मोन सिक्रिट करायला लावून ह्या वाढणाऱ्या झायगोटची नरिशमेंट करणार आहे, त्या युटेरसमध्ये त्याला इम्प्लांट करणार आहे. पण जर हा स्पर्म 14व्या दिवशी 15व्या दिवशी जे काही 48 तास 70 तासापर्यंत जवळपास तो ओव्हार तिथं अलाईव्ह राहणार आहे त्या ओव्हरीनं सोडल्यानंतर अँपुल्ला रिजनमध्ये, ओव्हिडक्टमध्ये कुठंतरी. आणि इफ द फर्टिलायझेशन डज नॉट टेक्स प्लेस, जर फर्टिलायझेशन झालं नाही तर हा ओव्हा तर तुमच्या मेन्शुरल सायकलच्या रूपामध्ये म्हणजे 28व्या दिवसानंतर हे सगळं ब्लिडिंग व्हायला लागते. 4-5 दिवस ती ब्लिडिंग चालते. आणि ह्या कॉर्पस लुशियमचं रूपांतर देन इट गेट कन्वर्टेड इनटू ए व्हाईटिश स्कॅर, एक व्हाईटिश बॉडीमध्ये रूपांतर व्हायला लागतं. अँड दॅट व्हाईटिश बॉडी, दिस इज द येल्लो कलर्ड बॉडी. समजा ही येल्लो कलर्ड बॉडी आहे आणि ही दिस कन्वर्टेड इनटू व्हाईटिश बॉडी. दॅट व्हाईटिश बॉडी इज कॉल्ड कॉर्पस अल्बिकन्स. बघा, एक तर फर्टिलायझेशन झालं तर कॉर्पस लुशियमच राहतो. तो कॉर्पस लुशियम त्या बाळाची नरिशमेंट करतो 2-3 महिन्यापर्यंत. जोपर्यंत बाकीचे पूर्ण प्लासेंटा तयार होत नाही तोपर्यंत कॉर्पस लुशियम प्रोजेस्टेरॉन नावाचं प्रेग्नन्सी हार्मोन सिक्रेट करून त्या बाळाची नरिशमेंट करतो. आणि जर फर्टिलायझेशन नाही झालं म्हणजे ब्लिडिंग झाली, म्हणजे एमसी चालू झाला, 3-4 दिवस ब्लिडिंग जर चालू झाली, दॅट कॉर्पस लुशियम कन्वर्ट्स इनटू कॉर्पस अल्बिकन्स. So this is all about the histology of ovary of a mature female.
ते काय मेन्शुरल सायकल आहे, कशी ब्लिडिंग फेज आहेत, काय काय आहेत, दॅट वी शॅल सी इन द मेन्शुरल सायकल. सो दिस इज ऑल अबाउट द ओव्हरी. Just we have now the structure of Graafian follicle, how Graafian follicle looks, that we shall discuss in the next video, and another parts of the female reproductive system, fallopian tube, uterus, vagina, external genitalia ज्याला आपण व्हल्वा म्हणले, vestibular glands आणि mammary glands, that we shall discuss in the next video. Thank you guys.